बाजारातले कुरकुरे तुम्ही विसरून जाल जेव्हा तुम्ही या मॅक्रोनी पास्ताचे क्रिस्पी आणि झटकीपट असे होणारे कुरकुरे घरी बनवाल. तर आज आपण अक्षताच किचनमध्ये मॅक्रोनी पास्ता कुरकुरे रेसिपी पाहणार आहोत. तर मॅक्रोनी पास्ता कुरकुरे घरी बनवण्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये 4 वाटी पाणी घातलेले आहे आणि आता आपण गॅसची फ्लेम चालू करूयात आणि या पाण्याला उकळी येण्यासाठी यावर आपण काही वेळ झाकण ठेवूयात. पाण्याला उकळी आलेली आहे, झाकण काढूयात आणि यामध्ये मी आता 1 वाटी मॅक्रोनी पास्ता घालणार आहे. वेगवेगळ्या शेपचे पास्ता बाजारात सहज अवेलेबल होतात. त्या पास्ताचे देखील तुम्ही अशाच पद्धतीने कुरकुरे घरच्या घरी बनवू शकता. आता यामध्ये मी 1 टीस्पून एवढे तेल घातलेले आहे आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे. कोणत्याही पास्ताला स्वतःची अशी चव नसल्याकारणानं यामध्ये आपल्याला कंपल्सरी मीठ घालणे गरजेचे आहे. आता 7 ते 8 मिनिटासाठी यावर आपण झाकण ठेवूयात. आता आपण झाकण काढूयात. 7 ते 8 मिनिटानंतर चेक करूयात की आपला पास्ता शिजला आहे की नाही ते. तर तुम्ही या पद्धतीने चेक करू शकता. आपला पास्ता 80% शिजून तयार झालेला आहे. आपल्याला इथे 100% पास्ता शिजून घ्यायचा नाही किंवा याचा गाळ देखील होऊ द्यायचा नाही. तर पास्ता शिजून झाल्यानंतर आपण हे सगळे पास्ता जे आहेत ते आपण एका स्ट्रेनरवर काढून घेणार आहोत. आणि याचे जे गरम पाणी आहे ते खालच्या भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. तर या पद्धतीने आपल्याला याचे सगळे पाणी काढून घ्यायचे आहे आणि या पास्ताला स्ट्रेनरमध्ये व्यवस्थित असे पसरून घ्यायचे आहे. याची शिजण्याची प्रोसेस थांबण्यासाठी मी इथे एकदम चिल्ड वॉटर, थंडगार असे पाणी घेतलेले आहे आणि पास्तामध्ये मिक्स करून घेत आहे. आता आपल्या पास्ताला आपल्याला काही वेळ थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवले आहे. थंड झालेल्या पास्तामध्ये आपण इथे अर्धा वाटी कॉर्नफ्लोअर घालणार आहोत आणि अर्धा वाटी मैदा घालणार आहोत. जेवढे कॉर्नफ्लोअर घेणार तेवढंच आपल्याला मैदा घ्यायचा आहे. समप्रमाणात कॉर्नफ्लोअर आणि मैदा हा तुम्ही मिक्स करून देखील या थंड झालेल्या पास्तावर घालू शकता. आता याला कॉर्नफ्लोअरचे आणि मैद्याचे व्यवस्थित असे कोटिंग येण्यासाठी मी इथे हलक्या हाताने मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला जर कॉर्नफ्लोअरचे आणि मैद्याचे जर एक्स्ट्रा पीठ असेल तर ते अशा पद्धतीने चाळून घ्यायचे आहे. त्यामध्ये एक्स्ट्रा पीठ राहता कामा नये. तर यामध्ये मी चाळून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या मॅक्रोनी पास्ताला मस्त असे कॉर्नफ्लोअरचे आणि मैद्याचे कोटिंग आलेले आहे. आता आपले तेल देखील गरम झालेले आहे. एक पास्ता आपण त्या तेलामध्ये टाकून पाहूयात. आपला पास्ता वर आलेला आहे म्हणजे तेल व्यवस्थित तापलेले आहे. आता बॅचने आपण या पास्ताला व्यवस्थित असे तळून घेणार आहोत. पास्ता तेलामध्ये टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं याला हलवायचे नाही. 2 ते 3 मिनटानंतर हे पास्ता आपोआप वर येतात आणि मग चमच्याच्या साहाय्याने याला आपल्याला हलवून व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहे. फ्राय करण्याची प्रोसिजर पूर्णपणे आपल्याला मीडियम फ्लेमवर करायची आहे. अगोदर हाय फ्लेमवर तेल छान तापले की सगळी प्रोसिजर नंतर तळण्याची मीडियम फ्लेमवरच करायची आहे. असा गुलाबीसर असा रंग आला पास्ताला की आपल्याला पास्ता एका बोलमध्ये टिश्यू पेपर घालायचा आहे आणि पास्ता काढून घ्यायचा आहे. आता मी दुसरी बॅच देखील टाकलेली आहे तेलामध्ये तळण्यासाठी. तर तुम्ही ते पाहत असाल 2 ते 3 मिनिटांनंतर आपोआप तेलावर हे पास्ता तरंगत आहेत म्हणजे आपला पास्ता व्यवस्थित फ्राय होतोय. गरम झाला, छान असा ह्याला गुलाबीसर रंग आला की याला आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊयात. टिश्यू पेपरवर हे तळलेले पास्ता काढणे गरजेचे आहे कारण टिश्यू पेपर जे एक्स्ट्राचे तेल असते पदार्थाला तर ते सोक करून घेते. म्हणून तळलेला कोणताही पदार्थ टिश्यू पेपरवर आपल्याला काढून घ्यायचा असतो. तर या पद्धतीने आपण सगळे पास्ता व्यवस्थित डीप फ्राय करून घेतलेले आहेत, तळून झालेले आहेत आणि टिश्यू पेपरवर आपण याला काढून घेतलेले आहे. आता मी एक टिश्यू पेपर खाली अंथरलेला आहे आणि हा पास्ता आपण तळलेला पास्ता व्यवस्थित टिश्यू पेपरवर पसरून ठेवणार आहोत कारण हा थंड देखील होईल आणि यामधले एक्स्ट्रा तेल देखील निघून जाईल. थंड झालेला मॅक्रोनी पास्ता आपण एका बोलमध्ये काढून घेऊयात आणि आता यामध्ये आपण लाल मिरची पावडर, हिंग, हळद,
चिली फ्लेक्स, आमचूर पावडर, चाट मसाला, धने पावडर, जिरे पावडर, मिरपूड आणि मीठ हे आपण अगोदर मिक्स करून घेऊयात व्यवस्थित प्लेटमध्येच. यामध्ये जर काही गाठी असतील ते देखील आपण काढून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये वेगळे अजून मसाले देखील ॲड करू शकता, म्हणजे पुदिना पावडर, सायट्रिक ॲसिड वगैरे हे ॲड करू शकता. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी यामध्ये आमचूर पावडर, चाट मसाला घातलेला आहे आणि त्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या मसाल्याचे कोटिंग आपल्या मॅक्रोनी पास्ताला व्यवस्थित यावे यासाठी याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता चटपटीत, क्रिस्पी आणि झटकीपट असा आपला मॅक्रोनी पास्ता कुरकुरे तयार झालेला आहे. हे कुरकुरे तुम्ही टी टाईममध्ये याचा आनंद घेऊ शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत एक छोटीशी भूक भागवण्यासाठी हे कुरकुरे खूप आवडीने खाल्ले जातात. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलचा तुमचा अनुभव आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. नवनवीन व्हिडिओजसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. पुन्हा आपण लवकरच भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर अँड बाय बाय.